लोकलमधल्या महिलांच्या फ्रीस्टाईल हाणामारीचा व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे। महिलांचा हा राडा मोबाईल कॅमेऱ्यात कैद झालाय। अक्षरशः रक्तबंबाळ होईपर्यंत एकमेकींना मारहाण करण्यात आली आहे। ही घटना नेमक्या कुठल्या लोकलमध्ये घडली आहे हे अद्याप समोर आलेलं नाहीये। मात्र या व्हायरल व्हिडिओची सध्या रेल्वे पोलिसांकडून चौकशी सुरू आहे। मुंबईच्या लोकलमधली गर्दी खरं तर आपल्याला नवीन नाहीये। मात्र ह्या गर्दीमुळे बरेचसे वाद बरीचशी भांडणं होतात आणि त्याचं रूपांतर अशा प्रकारे हाणामारीत होतं। मात्र मुंबईच्या लोकलमधल्या महिलांच्या डब्यातल्या या हाणामारीचा व्हिडिओ आता समोर आलेला आहे। अक्षरशः एकमेकींचे केस धरून रक्तबंबाळ होईपर्यंत महिलांनी एकमेकींना मारहाण केली आहे। हा व्हिडिओ नेमका कोणत्या लोकलमधला आहे याची अद्याप स्पष्टता झाली नाहीये। मात्र मुंबई रेल्वे पोलिसांकडून याची चौकशी केली जाते आहे।